कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट करणार आहोत, धमाल करणार आहोत, मजा करणार आहोत। नॉर्मली कोजागिरी पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेतला चंद्र आणि भरपूर सारं चांदणं आणि याच्यामध्ये आपण मस्त मसाल्याचं दूध वगैरे घेऊन आपण कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट करतोय। पण आम्ही इथे आज सकाळीच हा इव्हेंट ठेवलेला आहे कारण हा माझा योगा ग्रुप आहे आणि आम्ही त्याच पिरियडमध्ये आज इथे खूप धमाल आणि मस्ती करणार आहोत। तर बघूया काय काय करतोय ते पुढे। हळू इडली घालू का ह्याच्यात? हा घाला। एक मिनिट पल्लवीने डिश उचलली। एन्जॉय युअर नाश्ता। अशा प्रकारे सगळ्या जणी खाण्यात मग्न आहेत। ए बाय द वे बनवलं कुणी आहे सांगा? कुणी? हो हॅलो, तरीच मान वळवते। थँक्यू सो मच प्रियंका। ए कमॉन सांगा नाश्ता कसा आहे? यम्मी।